ॲडवर्ब्स म्हणजेच क्रियाविशेषणे. क्रियेचे स्थळ, वेळ, रीत, उद्देश, कारण, कृती, प्रमाण दाखवणाऱ्या शब्दांना क्रियाविशेषणे म्हणतात. काइंड्स ऑफ ॲडवर्ब्स. फर्स्ट, ॲडवर्ब्स ऑफ टाईम. यात क्रियेची वेळ दर्शवणाऱ्या शब्दांचा समावेश होतो. नाऊ, देन, बिफोर, सिन्स, ॲगो, ऑलरेडी, सून, प्रेझेंटली, इमिडिएटली, अर्ली, लेट, yesterday, आफ्टरवर्ड्स, टुडे, टुमॉरो, लेटली, डेली, फॉर्मली, नेअर, डेली, नाऊ, ॲट, प्रेझेंट अशा प्रकारच्या वर्ड्सचा याच्यामध्ये समावेश होतो. फॉर एक्झाम्पल, शी केम एस्टरडे. या सेंटेन्समध्ये शी केम एस्टरडे. एस्टरडे हा वर्ड्स आपल्याला ॲडवर्ब्स ऑफ टाईम दाखवतो. आता अशा प्रकारच्या ॲडवर्ब्सला क्वेश्चन विचारण्यासाठी किंवा इंट्रोगेटिव्ह ॲडवर्ब्स करण्यासाठी आपण वेन, हाऊ, लॉंगचा वापर करतो. फॉर एक्झाम्पल, वेन डिड शी कम. रिलेटिव्ह ॲडवर्ब्स करण्यासाठी आपण वेन किंवा हाऊ लॉंगचाच वापर करतो. शी केम वेन द रेन वॉज फॉलिंग. अशा पद्धतीने ॲडवर्ब्स ऑफ टाईम म्हणजेच कालदर्शक क्रियाविशेषणांचा यात समावेश होतो. नाऊ सेकंड टाईप्स ऑफ ॲडवर्ब्स ऑफ प्लेस म्हणजेच स्थलदर्शक क्रियाविशेषण. यात क्रियेचे स्थळ दर्शवणाऱ्या शब्दांचा समावेश होतो. जसे की हिअर, देअर, हिदर, थिदर, इन, आउट, अबव, बिलो, इनसाइड, अंडर, आउटसाइड, फार, नियर, एव्हरीवेअर, अप, डाऊन, बॅकवर्ड. म्हणजे क्रिया कोठे घडली हे दाखवण्यासाठी ॲडवर्ब प्लेस असे शब्द येतात. फॉर एक्झाम्पल, द ॲक्सिडेंट टूक प्लेस देअर. ॲक्सिडेंट कुठे घडला तर देअर, तिथे. देअर हा ॲडवर्ब ऑफ प्लेस आहे. याचंच इंट्रोगेटिव्ह ॲडवर्ब्समध्ये क्वेश्चन विचारण्यासाठी आपण वेअर, वेन्स, फिदर यांचा वापर करतो. फॉर एक्झाम्पल, वेअर डिड द ॲक्सिडेंट टेक प्लेस. वेअर हा इंट्रोगेटिव्ह ॲडवर्ब्स आहे आणि हाच रिलेटिव्ह ॲडवर्बमध्ये सुद्धा वेअर, वेन्स, विदर ने येतो. द शिप सँक वेअर द वॉटर वॉज डीप. ॲडवर्ब्स ऑफ फ्रिक्वेन्सी. यात क्रियेची आवृत्ती दर्शवणाऱ्या शब्दांचा समावेश होतो. वन्स, ट्वाइस, थ्राइस, अगेन, सेल्डम, नेवर, समटाइम्स, ऑलवेज, ऑफन, फर्स्टली, सेकंडली, फ्रिक्वेंटली. म्हणजेच आवृत्तीदर्शक क्रियाविशेषणे यांचा याच्यामध्ये समावेश झालेला आपल्याला पाहता येईल. फॉर एक्झाम्पल, शी ऑलवेज विजिट्स अ टेम्पल. ती टेम्पलला भेट देते. कधी तर ऑलवेज, नेहमी. म्हणजे ॲडवर्ब्स ऑफ फ्रिक्वेन्सी शो होतो या ठिकाणी. इंट्रोगेटिव्ह ॲडवर्ब्स करण्यासाठी आपण या ठिकाणी हाऊ ऑफन, हाऊ मेनी टाइम्सने त्या ठिकाणी क्वेश्चन विचारू शकतो. फॉर एक्झाम्पल, हाऊ ऑफन डज शी विजिट अ टेम्पल. या ठिकाणी हा इंट्रोगेटिव्ह ॲडवर्ब्स झालेला आहे. तर रिलेटिव्ह ॲडवर्ब्स होण्यासाठी हाऊ ऑफन, हाऊ मेनी टाइम्स त्या ठिकाणी सेंटेन्समध्ये यूज केला जाईल. आय डोंट नो हाऊ ऑफन शी विजिट अ टेम्पल. अशा पद्धतीने तिसरा टाईप्स आपण पाहिला, ॲडवर्ब्स ऑफ फ्रिक्वेन्सी. ॲडवर्ब्स ऑफ मॅनर म्हणजेच रीत किंवा पद्धतदर्शक क्रियाविशेषण. यात क्रिया कशा घडते हे दर्शवणाऱ्या शब्दांचा समावेश होतो. यामध्ये दस, सो, वेल, इल, ॲमिज, बॅडली, सर्टनली, कन्व्हेन्शनली, ब्युटिफुली, स्लोली, फास्ट, हार्ड, ब्रेवली, लव्हिंगली, फेथफुली या वर्डचा समावेश होतो. शी वॉक्स स्लोली. हाऊ शी वॉक्स स्लोली. ती कशा पद्धतीने चालते तर हळूवार पद्धतीने चालते. याचा समावेश याच्यामध्ये केला जातो. याचाच इंट्रोगेटिव्ह ॲडवर्ब्स करण्यासाठी आपण हाऊ किंवा इन व्हॉट मॅनरचा वापर करू शकतो. फॉर एक्झाम्पल, हाऊ डज शी वॉक.
हाऊ हे इंट्रागेटिव्ह ॲडवर्ब्स म्हणून या ठिकाणी यूज केलं आहे. तर रिलेटिव्ह ॲडवर्ब्स करताना हाऊ किंवा इन व्हॉट मॅनरने आपण त्या ठिकाणी ते दोन सेंटेन्स जोडू शकतो. शी हरसेल्फ डिड नॉट नो हाऊ शी वॉज वॉकिंग ऑन द रोड. सो गाईज 4 टाईप्समध्ये आपण पाहिलं. ॲडवर्ब्स ऑफ मॅनर म्हणजे रीत किंवा पद्धत, दर्शक क्रियाविशेषण अव्यय. लेट अस गाइड टर्न टू 5th टाइप्स ऑफ ॲडवर्ब्स ऑफ डिग्री म्हणजेच परिमाणदर्शक क्रियाविशेषणे. क्रियेचे प्रमाण दाखवणाऱ्या शब्दांचा यात समावेश होतो. व्हेरी, मच, टू, क्वाइट, ऑलमोस्ट, लिटल, रॅदर, समवॉट, हाफ, पार्शली, होलली एक्सेट्रा अशा प्रकारच्या शब्दांचा याच्यामध्ये समावेश होतो. इंट्रोगेटिव्ह ॲडवर्ब्स हाऊ मचने तुम्ही त्या ठिकाणी क्वेश्चन विचारू शकता. तर रिलेटिव्ह ॲडवर्ब्स होण्यासाठी हाऊ मचनेच त्या ठिकाणी ते दोन सेंटेन्स जॉईन करू शकता. पाहूया एक्झाम्पल. ॲडवर्ब्स ऑफ डिग्री. शी वॉज टू टायर्ड. हिअर टू हा वर्ड्स आपणाला परिमाणदर्शक क्रियाविशेषण म्हणून वापरलेला आहे. हाऊ मच टायर्ड वॉज शी. हाऊ मच इज अ इंट्रोगेटिव्ह ॲडवर्ब्स. I asked her how much tired she was. Here two sentence joining. So how much is a relative adverbs. अशा प्रकारे आपण पाचवा प्रकार पाहिलेला adverbs of. Now let us see to 6th type of adverbs. Adverb of reason. कारणदर्शक क्रियाविशेषण. याच्यामध्ये hence, therefore, consequently सारख्या शब्दांचा समावेश होतो. Guys, इंट्रोगेटिव्ह ॲडवर्ब्स या ठिकाणी आपणाला रिझनच्या बाबतीत वाय, देअर, वेअरफॉर याचा वापर करू शकतो. वाय आर यू लेट. हिअर वाय इज अ ॲडवर्ब्स इंट्रोगेटिव्ह ॲडवर्ब्स म्हणून वापरलेला आहे. आपण पाहू शकतो रिझन शो करण्यासाठी. तसेच रिलेटिव्ह ॲडवर्ब्स म्हणून वाय, वेअरफॉरचाच वापर केला जाईल. आय आस्क हर वाय शी वॉज लेट. सो गाईज, ॲडवर्ब्स ऑफ रिझन याच्यामध्ये कारण दाखवणाऱ्या क्रियाविशेषणाचा समावेश असतो. पार्ट ऑफ ॲडवर्ब अफर्मिंग ऑर डिनाईंग म्हणजेच होकारदर्शक किंवा नकारदर्शक क्रियाविशेषण. ज्याच्यामध्ये होकार असेल ते अफर्मिंग असेल आणि ज्याच्यामध्ये नकार असेल ते डिनाईंग असेल. एस, नो, नॉट, या, नाय, नॉट ॲट ऑल, बाय ऑल मीन्स अशा वर्ड्सचा याच्यामध्ये ॲडवर्बचा समावेश होतो. सो गाईज, टुडे वी डिस्कस हिअर ॲडवर्ब्स क्रियाविशेषणाविषयी आपण माहिती पाहिली. फर्स्ट पार्ट याच्यामध्ये पाहिलं आपण ॲडवर्ब्स ऑफ टाईम, सेकंड ॲडवर्ब्स ऑफ प्लेस, थर्ड ॲडवर्ब्स ऑफ फ्रिक्वेन्सी म्हणजेच नंबर, चौथा प्रकार पाहिला ॲडवर्ब्स ऑफ मॅनर, पाचवा प्रकार पाहिला ॲडवर्ब ऑफ डिग्री, सहावा प्रकार पाहिला ॲडवर्ब ऑफ रिझन आणि सातवा प्रकार ज्याला म्हणू शकतो आपण अफर्मिंग ऑर डिनाईंग.